तर बालमित्रांनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची निर्मिती समजून घेत आहोत. या अगोदर आपण नागपूर कराराचा त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. नागपूर करारानुसार त्या ठिकाणी बऱ्याचशा हमी दिल्या होत्या, तरीही त्या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्रासाठीचं आंदोलन त्या ठिकाणी चालूच राहिलं. लोक नाराज झाले आणि लोकांनी मग त्या ठिकाणी मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावा म्हणून संघर्षाला सुरुवात केली. कारण मुंबई सोडून महाराष्ट्र त्यावेळच्या नेत्यांना आणि जनतेला अजिबात मान्य नव्हता, म्हणून त्या ठिकाणी संघर्ष सुरुवात झाली. आणि मग मुंबईत कामगार मैदानावर एक भव्य अशी सभा झाली आणि त्या सभेच्या अध्यक्षस्थानी होते शंकरराव देव. आणि त्या सभेमध्ये शंकरराव देव यांनी ठणकावून सांगितलं की मुंबई शिवाय महाराष्ट्र होऊ शकत नाही, आणि त्यासाठी मग आंदोलनाची त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 7 नोव्हेंबर 1955 या दिवशी कामगारांची सभा झाली. पहा, त्याच्या अगोदर मुंबई कामगार मैदानावर जी सभा झाली शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामध्ये अनेक महिलांनी पुढाकार घेतला. महिलांनी सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीमध्ये मुंबईसह महाराष्ट्र व्हावा म्हणून त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आपण अभ्यासलेला आहे. यानंतर 7 नोव्हेंबर 1955 रोजी कामगारांची सभा मुंबईमध्ये झाली. तिचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद अमृत डांगे होते. या सभेमध्ये अनेक कामगारांच्या संघटना त्या ठिकाणी सामील झाल्या. आणि या सभेच्या वेळेस एस एम जोशी यांनी एक महत्वपूर्ण असा ठराव मांडला की मुंबई विदर्भासह संयुक्त महाराष्ट्र व्हावा. हा ठराव एस एम जोशी यांनी त्या ठिकाणी मांडला. आणि नंतर पहा, शासन मुंबई सोडून महाराष्ट्र निर्मिती करण्याच्या विचारात होत, म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्यक्ष संघर्षाला सुरुवात झाली. सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेवर भव्य असा मोर्चा निघाला. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई होते. मग शासनाने त्या ठिकाणी बंदीचा आदेश पुकारला आणि मग मोर्चावर शासनाने म्हणजेच पोलिसांद्वारे अश्रुधुराचा वापर केला आणि त्या ठिकाणी हा मोर्चा मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या ठिकाणी पहा, आचार्य अत्रे यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये एक ठराव मंजूर करून घेतला की मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी आचार्य अत्रेने ठराव मंजूर करून घेतला. तो 50-35 मतांनी मंजूर झाला.